होय हो. असं का बसला इथं? चला की घरला. नाही घरला सायली येत मी. मन विना झाले बघ घरला यायचं. का हो, काय झालं? काय करायचं सायली घरला येऊन? ह्यो पाऊस कुठं गेला काय कळना झालंय बघ. जून महिना संपत आला. अगं लोकांकडनं पैसे घेतलं, आता जून महिना लागलाय म्हणलं पेरणी चालू करायची. आम्ही त्या आशेवर होतो की आता हे जून महिन्यात पाऊस पडतोय आणि हे सड्या पाडल्या बियाणं केलं आणि हे रान बघ सायले असं वाळून चाललंय. खरं पाऊस काय पडना झालाय. अहो, शेतकऱ्याची व्यथा शेतकऱ्यालाच माहीत, दुसरं कुणाला कळणार आहे वे? अहो, आशेवर असतोय शेतकरी कधी पाऊस पडतोय म्हणून, आणि एकदा का पाऊस चालू झाला की शेतकऱ्याला आनंद होतोय बघा, की आता माझं पीक चांगलं येणार म्हणून. पण काय करायचं, निसर्ग पण आपल्याला दाखवायला लागलाय की माणसानं जेवढा निसर्गाला त्रास दिलाय तेवढाच निसर्ग माणसाला त्रास देतोय. अहो, झाडं लावलेली जंगलं, उभी जंगलं सगळी माणसाने तोडून टाकली स्वार्थासाठी आणि मोठमोठ्या बिल्डिंग बांधून ठेवल्या. मग पाऊस कुठनं पडणार हो? निसर्ग पण तसाच आहे की जेवढं तुम्ही निसर्गाला त्रास द्याल तेवढंच तो पण तुम्हाला त्रास देणार. अहो, यात नुकसान कुणाचं व्हायलंय? शेतकऱ्याचं तर व्हायलाच लागलंय, पण आपल्या सामान्य जनतेचं सुद्धा नुकसान व्हायलंय. आता आपल्याला पाणी मिळणं सुद्धा मुश्किल झालंय. आता पाऊसच नाही पडला तर शेतकऱ्याच्या शेतात पीक कुठनं उगवणार, आणि आता आपण खाणार काय, हेच तर सगळीकडे आता चिंता लागून राहिल्या बघा. बरोबर आहे तुझं सायले. माणूस स्वार्थासाठी अखंड हुबी जंगलं तोडली. अगं एवढं त्यांना कळायला पाहिजे, आपलं पोरांचं भविष्य, पुढच्या पिढीचं भविष्य ह्या सगळं झाडांवरती अवलंबून आहे. आता पाणी नाही नदीला, अगं पाऊस पडना झालाय. लोकांकडनं पैसे उधार घेतलो, पोराच्या तोंडचा घास काढला, तुझं सोनं घाणवत ठेवलं आणि हे बियाणं पेरलं बघ, आणि हे सगळं वाळून चाललंय. उद्याच्याला लोक माझ्या दारात येणार, त्यांना काय उत्तर देऊ मी, हेच लय मला टेन्शन आले बघ. म्हणून घराकडे सुद्धा यावं नको वाटा लागले. का तर घराकडे आलो तर तू मला विचारणार का हो काय झाले, मी काय सांगणार तुला सायले. का तर ही अवस्था आत्ता शेतकऱ्याची अशी आहे, काय त्याला बोलता सुद्धा येईना झाले. देवा, अरे काय चुकलं असेल तर माफ कर रे. अरे पीक बियाणं सगळी वाळून चालल्यात, पाऊस पाड देवा. काय चुकलं मागला असेल तर माफ कर, पण असं कोपू नकोस देवा. देवा दया कर देवा ह्या शेतकऱ्यांवर, आणि पाऊस पाड लवकर देवा.